मुंबई मध्ये सर्व प्रवाशांचं स्वागत आहे. या कार्यक्रमात मी अमृता धायरकर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मी आज एका मुंबईच्या अत्यंत जुन्या वास्तूसमोर उभी आहे. ही वास्तू स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात बांधण्यात आली आहे. बरोबर ओळखलं. 1930 साली रिगल थिएटर बांधण्यात आलं. आज विकेंड असल्यामुळे थिएटर बाहेर आपल्याला गर्दीसुद्धा दिसते आहे. या थिएटरच्या उजव्या बाजूला विधान भवन आहे. ते आता महाराष्ट्राचं पोलीस मुख्यालय म्हणून ओळखलं जातं. तसंच थिएटरच्या बरोबर डाव्या बाजूला आमदार निवाससुद्धा आहे. आता इथे भरपूर लोकं जमली आहेत. मला त्यांच्याशी खूप खूप गप्पा मारायच्या आहेत. करमणूक ते कसे कसे करतात तेही मला पाहायचं आहे. चला बघूयात. हाय हाय. क्या करती हो तुम? स्कूल. आय गो टू स्कूल. कौन सा स्टँडर्ड में हो? एट. और नाम क्या है? तस्नीम. सॉरी, नीम. तस्नीम. कौन सी हीरोइन अच्छी लगती है आपको? कैटरीना कैफ. क्यों? हाँ, एक्टिंग इज गुड. और उसका सबसे ज्यादा अच्छा लगने वाला मूवी बता सकती हो? अच्छा, प्रेम की गजब कहानी. ओह वाओ. अभी यहाँ कौन सा मूवी देखने वाली हो? आयशा. क्यों? बिकॉज सोनम कपूर हैज डन समथिंग न्यू इन दिस मूवी. आपने कुछ ट्रेलर देखा है? हाँ, पेपर में आया था उसके बारे में. थैंक यू, एंजॉय. हल्ली आठवीतल्या मुलींना सोनम कपूर काय करणार आहे किंवा ती कुठल्या पिक्चरमध्ये आहे, आयशामध्ये काय आहे काय नाही, हा ट्रेलर पाहून माहिती असतं. आणि ते बघण्यासाठी या मुली येत आहेत अगदी नटून थटून आपला विकेंड सेलिब्रेट करायला. मूवी देखने आहे हो आप? हाँ जी. मराठी समजते हो? हाँ, मत बोल नाही सकते. कुठला पिक्चर बघायला आला तिथे? आयशा. का बरं? नाव तुमचं? एसी. इन्सिया. इन्सिया. काय करता? आय टीच इन अ स्कूल. स्कूलमध्ये शिकवतो. आणि दर विकेंडला पिक्चर पाहता? हो. तुम्हाला या थिएटरबद्दल काही माहिती आहे का? थिएटर काय? थिएटरची काही हिस्ट्री माहिती आहे तुम्हाला या? नाही. मूळच्या मुंबईच्या? हो. काय आवडतं बरं मुंबईचं सगळ्यात जास्त? काय आवडतं? गेटवे ऑफ इंडिया. मुंबई कशी आहे मला एका शब्दात सांगा ना. मुंबई इज इक्वल टू? फार चांगलं. फार चांगलं. क्या बात है. मुंबई इज इक्वल टू फार चांगलं. इथे लोक येत आहेत पिक्चर पाहायला. तसंच आज विकेंड असल्यामुळे इथे आपल्याला गर्दी सुद्धा दिसतीये. चला पाहूयात आणखी कुणाकुणाची काय काय मत आहेत, कोण कोण काय काय करायला आले. कौन सा मूवी देखेंगे यहाँ पे? हम आज आयशा देखना है. क्यों? क्योंकि वो बहुत यंग सी मूवी लग रही है. उसमें सोनम कपूर है तो अच्छी होगी. और उसमें न्यू फैशन बताए हैं और दिखाया है. आई जस्ट वॉन्ट टू सी द मूवी बिकॉज ऑफ द क्लोथ शी इज़ वेयरिंग एंड हर एक्टिंग बिकॉज आई सोनम कपूर आई एम अ बिग फैन ऑफ हर्स. ओह ग्रेट. और आपकी फेवरेट एक्ट्रेस? मेरी दीपिका पादुकोण. और एक्टर आपका? रणबीर कपूर. ओके. मुंबई में आपको सबसे ज़्यादा अच्छा क्या लगता है? मरीन ड्राइव, सी साइड, बीचेस. मुंबई की बारिश. क्या बात है. मुंबई की बारिश. हिला मुंबईचा पाऊस आवडतो. हे टीनेजर्स जे काही पिक्चर पाहायला आलेले आहेत तो तर छान आहेच किंवा असेलच, तो ते एन्जॉयही करतील. पण तिचा उत्तर मला सगळ्यात जास्त आवडलं. तिला काय आवडतं तर मुंबईतला पाऊस. मी आता इथे जवळच रिगल थिएटर जवळच्या एका मार्केटमध्ये आली आहे.
हे मार्केट फक्त मुंबईकरांसाठीच आवडतीचं नाही किंवा प्रसिद्ध नाही तर जगभरातल्या सगळ्या लोकांना हे मार्केट खूप आवडतं, कारण इथे असणारी वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी, वेगवेगळ्या वस्तू, अँटिक पीसेस हे जर पाहिलं तर तुम्हीसुद्धा अवाक व्हाल. आता माझीसुद्धा पर्स कदाचित खाली होणार आहे, बघूयात, इथल्या लोकांना विचारूयात खरेदीचा अनुभव कसा असतो ते. या, एक्सक्यूज मी, हाय, यहाँ पे फॉरेनर्स ज़्यादा आते हैं या इंडियन कस्टमर? 50-50% है मैम. बार्गेन कौन ज़्यादा करता है, इंडियन या फॉरेनर्स? दोनों करते हैं, अभी पहले ऐसा नहीं है, अभी दोनों इक्वली है. और आपके यहाँ दुकान में कौन सी चीज़ों को ज़्यादा डिमांड है? अभी चाइना के गुड्स के डिमांड ज़्यादा है, वही चलता ज़्यादा अभी. कौन सा पर्टिकुलर आइटम बताएंगे? आइटम ये सब चाइना का ही है ना, ये सब जो ये देखिए सब पूरा चाइना ही मेड है. हमारे पास 80% चाइना का स्टॉक है, 20% इंडियन है अभी एट प्रेजेंट. और इंडियन ज़्यादा बार्गेन करता है या फॉरेनर्स? अभी फॉरेनर्स ज़्यादा करते हैं बार्गेनिंग. और आपको ज़्यादा अच्छा क्या किससे डील करना अच्छा लगता है? ज़्यादा करके फॉरेनर से अच्छा लगता है. क्यों? उसमें प्रॉफिट ज़्यादा मिलता है ना वो हिसाब से. और आपके यहाँ मोस्टली पॉपुलर दुकान में ऐसे स्पेसिफिक कौन सी चीज़ है? पॉपुलर अभी सब है, चाइना की आइटम एट प्रेजेंट सब पॉपुलर है. एट प्रेजेंट देखिए ये सब रास बेंगल्स इंडियन मेड आए हुए हैं, वो भी बहुत अच्छे हैं, वो बहुत चल रहा है अभी. कितने सालों से है ये दुकान? ये मेरी शॉप को 45 ईयर्स हो गए पूरा. थैंक यू. आता आपण पाहिलं की यांना फॉरेनर्स सोबत डील करायला हे जास्त आवडतं, कारण ते म्हणत आहेत की त्याच्यामध्ये प्रॉफिट जास्त आहे. चायनाचं हे आलेलं मार्केट किंवा या वेगवेगळ्या वस्तू या इतर जशा मुंबईकरांना अट्रॅक्ट करतायत तशाच जगभरातल्या सगळ्या लोकांना अट्रॅक्ट करतायत. आता चला आणखी आपण पुढे गमती जमती पाहूयात. एक्सक्यूज मी, विल यू प्लीज स्पेंड युअर 1 मिनिट फॉर मी? व्हॉट आर यू लुकिंग फॉर? We don't really know what we're looking for, we're just going around and check up the shops. Not specific? Nothing special, right now we're looking for a black scarf. You oftenly come to India or is this first time? Yes, this is the first time in India, we've been here for 4 days. What do you like most in the Bombay, Mumbai? I like that the city is so big, there's a lot of things to see, people are nice and the prices are good compared to Sweden, so it's nice. Can you please specific tell me about what you like the most in Bombay in 4 days? What I like the most? I like the people. I don't really like the weather, but the city is nice. We have a lot of beautiful old buildings. And yeah, I like the streets. There's always a lot of people around, always something to do. यांना सुद्धा मुंबईकर आवडलेत फक्त 4 दिवसांमध्ये. बाहेरून आलेल्या लोकांना मुंबई आपलीशी करून घेते हे हेच. एक्सक्यूज मी, मराठी समजताय? तर मला सांगा तुमच्याकडे काय काय आहे आत्ता विकायला? भरपूर आहे वस्तू, का शॉल वगैरे, सिल्क वगैरे आहे, कॉटन स्काफ आहे, भरपूर आहे वस्तू. तसं माणसं येतात तसं आहे. मला सांगा या फॉरेनर्स तुमच्याकडे येतात किंवा इंडियन्स पण येतात तर सगळ्यात जास्त चांगल्या प्रकारची खरेदी कोण करतं? प्रत्येक माणसं खरेदी करतात, त्यांना असं आवडलं तसं खरेदी करतात. फायदा तुम्हाला कुठल्यामध्ये जास्त होतो? आता सांगू शकत नाही, कसे ॲक्च्युली काय सगळं टुरिस्ट वगैरे सगळं आता स्मार्ट झालेलं आहे, पहिल्यासारखं तसं नाही आहे, सगळं बार्गेनिंग करतात अजून काय नाही. स्पेशल असं वेगळा आयटम तुमच्याकडे काय आलं आहे बरं? असं काय ठेवत नाही वेगळा आयटम, पैशात बोलायला काय सगळं एकत्र आहे, सगळं माल कुठं झालं एकसारखं दिसतं, कसं वेगळं काय आहे नाही. आणि तुम्हाला डील करायला कुणाशी आवडतं, म्हणजे कुठल्या कस्टमरशी, इंडियन की फॉरेनर? फॉरेनर. मला एक दोन प्लीज तुमच्या स्पेशल असं काही आयटम दाखवाल, एकच दाखवा फक्त. सगळ्यात जास्त मागणी कशाला असते? सगळ्यात जास्त बनारस याला, जयपुरी सिल्क आहे याला बोलतात. प्लीज मला एकच दाखवता त्यातला. क्या बात है, याची प्राइस काय? ये 250 रुपये. काय म्हणतात आणि याला कुठलं सिल्क? बनारस सिल्क बोलतात, प्युअर सिल्क बोलतात. तुम्ही किती वर्षापासून आहात इथे? 12 वर्ष. थँक्यू. 12 वर्षांपासून हे या मार्केटमध्ये सेवेशी आपल्या हजर आहेत आणि आनंदाने ते प्रत्येकाला सामोरं सुद्धा जात आहेत. एक्सक्यूज मी, आप मुझे बता सकते हैं कि आपके यहाँ कस्टमर्स कौन से ज्यादा आते हैं? फॉरेनर्स. और उनका डिमांड क्या रहता है ज़्यादा से ज़्यादा? ऐसा कुछ नहीं, उन लोग का तो अलग अलग चॉइस है, अपना अपना सब चॉइस है, कुछ भी लेते हैं वो लोग.
इंडियन कस्टमर्स और फॉरेनर्स में क्या फ़र्क है? फ़र्क कुछ यही है कि उन लोग को ज़्यादा भाव लोग बोलते हैं, फिर भी रिजनेबली रेट लेते हैं, ऐसा कोई ये नहीं है। और इंडियंस? एकदम रिजनेबल। आपके यहाँ स्पेशल ऐसा कौन सा आइटम है जो आप बेचते हैं? अलादीन पेंट्स, हैरम्स जिसको। दिखाइए। कितने सालों से हैं यहाँ आप? अबाउट 15 ईयर्स मैम। आप यहाँ शॉपिंग करने आई है? हाँ। क्या लेने आई है? आई हैव कम टू टेक बैग। ले लिया? नहीं नहीं, अभी आए हैं, जस्ट कम। हमेशा आती हैं आप यहाँ? नहीं, नॉट दैट फ्रीक्वेंट, बट आते हैं जनरली। आपको सबसे ज़्यादा ये मार्केट में क्या अच्छा लगता है, स्पेशलिटी क्या है? एक्चुअली आई एम न्यू टू मुंबई, सो आई डोंट नो मच। अच्छा, पता करिए क्या मिलता है। बार्गेन करेगी? नहीं, बार्गेन तो होना पड़ेगा ना, लाइक दे चार्जेस सो हाई, नो व्हेन दे से इट, सो इट्स ओके, आई हैव टू बार्गेन देन। वैसे भी विदाउट बार्गेन लेडीज के लिए शॉपिंग इनकम्प्लीट है, राइट? या दैट्स ट्रू। बाय। एक्सक्यूज मी, दो मिनट बात कर सकते हैं? नहीं कर सकते। बघा, इथे बोलायला सुद्धा कोणाला वेळ नाहीये, एवढी गर्दी, एवढी धावपळ, इथे बोलायला एक मिनिटही यांना वेळ सुद्धा नाहीये। या बघूया। वाव, इथे सगळ्याच वस्तू मिळत आहेत। आता इथे अँटिक पीसेस पण बघा किती छान आहे, ट्रॅडिशनल वस्तू। या, इसका प्राइस क्या है भैया? ये 350 का। और ये क्लॉक? ये 600 का, 600। कितने सालों से हो आप यहाँ? 10 सालों से। और लोग सबसे ज़्यादा डिमांड क्या करते हैं यहाँ पे आके? सब एंटिक पीस ज़्यादा यूज, फॉरनर्स सब आते हैं, फिर एंटिक पीस लेके जाते हैं, कंपास है, सेक्सटेंड है। सिर्फ यहाँ पे ही मिलते हैं एंटिक पीसेस? एंटिक पीस सबसे ज़्यादा गुलाबों में ही मिलते हैं। थैंक यू। हाँ, कंदील, अपन पूर्वीच्या काळात कंदील वापरायचो, घरात लाईट नसताना कंदील वापरला जायचा, किंवा वीज नसतानाही कंदीलाचाच वापर सगळ्यात जास्त व्हायचा। हा कंदील मला खूप आवडला आहे, तो मी खरेदी पण करणार आहे। गुलाब आहे तसं गजबजलेलं ठिकाण इथे मुंबईकर तसेच पर्यटक आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळतील। आता या सगळ्यांचीच इथे खाण्यापिण्याची व्यवस्था कशी होते हे मात्र मला नक्कीच बघायला आवडेल, तुम्ही बघा। नमस्ते सर। नमस्ते। आपका नाम? राजेश पुजारी। कितने सालों से ये रेस्टोरेंट यहाँ पे? ये रेस्टोरेंट बहुत सालों से, ये गवर्नमेंट रेस्टोरेंट है। यहाँ पे फॉरेनर्स ज़्यादा आते हैं या इंडियन? फॉरेनर्स भी आते हैं, इंडियंस भी आते हैं, हमारे सब लोग आते हैं यहाँ पर, सब कास्ट का लोग भी आते हैं, सब लोग आते हैं। ऐसे कुछ क्लास है जो हमेशा यहाँ पे आता है? क्लास ज़्यादा करके अपने इधर के लोग ही आते हैं, और फॉरेनर्स भी मिक्स है, सब लोग आते हैं। फॉरेनर्स जो हैं यहाँ पे आते हैं तो वो कौन से डिश की ज़्यादा डिमांड करते हैं? ज़्यादा करके वो लोग वेजिटेरियन ही ज़्यादा डिश का ये करते हैं। कौन सी डिश स्पेसिफिकली वो ज़्यादा डिमांड करते हैं? वो लोग दिक्कत नहीं करते, पनीर, मिक्स वेजिटेबल वगैरह ये करते हैं, और राइस वगैरह। स्पाइसी लोग नहीं करते। आपको मुंबई कैसी लगती है बताएंगे? मुंबई अच्छा है, सब लोग के लिए अच्छा है ना, सब लोग आते हैं जाते हैं। इतने हंस रहे हो तो एक ही वर्ड में बता दीजिए, मुंबई कैसी है? मुंबई अमची मुंबई है ना, लेकिन सब इधर आने वाले सब लोग इधर के लोग हैं। क्या बात है, मुंबई आमची मुंबई है ना, छान बोल लेते। मुंबई खरंच सगळ्यांना आपलंसं करून घेते, मुंबईकर असो बाहेरून येणारा अत्यंत पटकन इथे रुळून जातो, कामाला लागतो, आणि या धावपळीत आपले येणारे श्रमसुद्धा पटकन विसरतो। चला, इथे एक फॉरेनर्स आहेत काही, आपण त्यांच्याशी बोलूयात। हाय। हाय, युअर गुड नेम? एलिझबेथ। व्हिच डिश यू लाइक मोस्ट? We just had the chai and it was very nice. We haven't eaten yet. We've had chai. Which Indian food you like? Okay, what do we have? Dosa. Dosa? Wow. Yeah, masala dosa. Your good name? David. And you? I'm Tom. Paneer kadai is good. Which dish you like most? Yeah, paneer. Is it paneer kadai? Do you like Mumbai? Yeah, it's great. Explain me Mumbai in one word, single word. Crazy. Kya baat hai? I like Mumbai. It's very busy. Busy, hectic, crazy.
बाहेरचे लोक किती पटकन त्याचं वर्णन करतात. वाव, चला आणखी आपण गप्पा मारूयात. मराठी समजता? अरे एकदम स्पष्टपणे मराठी आहे. ते तुम्ही सांगा ना कुठल्या भाषेत मराठी बोलायची, आपल्या आगरी भाषेत बोलायची आहे का मालवणी भाषेत बोलायची का आपल्या मुंबई स्टाईल मध्ये मराठी. क्या बात आहे, याला म्हणतात स्पिरिट. आणि मुंबईत असल्यावर मराठी येत नाही म्हणजे काय ना. मुंबईमध्ये मराठी नाही येणाऱ्या माणसांनी मुंबईमध्ये यावंच नाही आमची तर अशीच उम्मीद आहे. तुमचं नाव? माझं नाव रियाज आहे. रियाज, काय करता तुम्ही? मी वाशीमध्ये कामाला असतो आणि इथे कामानिमित्त आलेलो आहे. मला सांगा मुंबई एका शब्दात तुम्ही कशी वर्णन कराल बरं? मुंबई एका शब्दात म्हणायला गेलं तरी मुंबई एक अशी प्लेस आहे, अशी एक जागा आहे जिथे कोणी माणूस जेव्हा येतो किंवा तो मुंबईचा असो मराठी असो कोणी असो तो कधी उपाशी राहू शकत नाही. बरोबर, मोठी गोष्ट आहे मुंबईची आणि मुंबईने सर्वांना आपल्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. कधी कोणाला हकललेलं नाही आहे. पण आज अशी अवस्था झालेली आहे का मुंबईमध्ये इतकी जनसंख्या झाली आहे का लोकांना इथे राहणं मुश्किल झालेलं आहे. ते सध्या इकडचे असो का बाहेरचे असो, म्हणून जे बाहेरचे येणारे आहेत त्यांनी या गोष्टीचा विचार करावा आणि आपल्या इथेही आपण सुसज्ज मुंबईसारखं एखादं राज्य बनवा अशी त्यांनी स्वतःची हे केली पाहिजे, फिलिंग असली पाहिजे आणि त्यांनी स्वतःलाही तसं घडवलं पाहिजे. जे आलं मुंबईमध्ये आलं, जे आलं मुंबईमध्ये आलं, जास्त मुंबईमध्येच सर्व हे करू नका. तुम्ही मुंबईवरती प्रेशर टाकाल आज नाही उद्या तुम्हालाही मुंबईमध्ये राहण्याला त्रास होणारच आहे. कोण तुम्हाला हकलत नाही आहे. मुंबई आपलीच आहे, सर्वांची, अख्ख्या भारताची आहे. पण मुंबईकरांचेही काही प्रश्न आहेत, तेही तुम्ही समजून घ्या आणि मुंबईसाठी काहीतरी करा. आशा ठेवू नका का आम्हाला काही मिळेल, तिच्यासाठीही काहीतरी करा. ही आपली मुंबई आहे, सर्वांची मुंबई आहे. खरंच मुंबई सगळ्यांचीच आहे, मुंबईकरांची असो किंवा मुंबईच्या बाहेरच्या लोकांची असो. मुंबई सगळ्यांना सामावून तर घेते पण ह्यांची तक्रार, ह्यांची समस्या ही व्हॅलिड आहे. वाढती जनसंख्या हा त्यांना खूप मोठा प्रॉब्लेम वाटतोय. त्यांच्या तक्रारीचं नक्कीच आपणही विचारच करायला हवा. मी आता कुलाब्यातील एका अशा ऐतिहासिक वास्तूसमोर उभी आहे ज्याला 100 वर्षापेक्षाही जास्त इतिहास आहे. हे हॉटेल आहे 1871 साली स्थापन झालेलं लिओपोर्ट हॉटेल. आता आपण त्यांचा इतिहास पाहूयात, हॉटेल मालकांशी बोलूयात, याचं नेमकं काय काय इथे घडतं किंवा इथे काय काय घडलं आहे, इथला इतिहास काय आहे, इथले झालेले चेंजेस काय आहेत ते त्यांच्याकडूनच आपण ऐकूया. या. हाय सर. हॅलो. युअर गुड नेम? फरहांग. सर, ये हॉटेल के बारे में मुझे कुछ तो हिस्ट्री बताइए. ये होटल 1871 से ये होटल है एंड जब ये इस्टेब्लिश हुआ था तब से वो ब्रिटिशर्स रूल कर रहे थे इंडिया. एंड जैसे कि मेरे पिताजी बता रहे थे कि वो टाइम पे भी बहुत से ब्रिटिश सेलर्स यहाँ पे आते थे एंड दैट इज़ हाउ ही यूज़ टू रिमेंबर लॉट ऑफ फॉरेनर्स. कुलाबा इट वॉज नोन जास्तिकर ब्रिटिश सेलर्स और ब्रिटिशर्स के लिए वॉज वेरी फेमस अमंगस्ट देम. और लियोपोल्ड इज़ एक्चुअली वो उनका नाम किंग ऑफ बेल्जियम से लिया गया है. वहाँ के लियोपोल्ड 1, 2, 3 किंग्स थे और फिर बहुत से आफ्टर ओवर अ पीरियड ऑफ टाइम वी हैव चेंज द कॉन्सेप्ट. एक टाइम पे हमारे यहाँ पे सिर्फ कॉन्टिनेंटल एंड इंग्लिश फूड बनता था. अब हमारे यहाँ इंडियंस फूड भी बनते हैं, चाइनीज़ फूड बनते हैं, तंदूर आइटम भी बनते हैं एंड फ्रेश फ्रूट जूसेस भी हम बनाते हैं. सो ओवर अ पीरियड ऑफ टाइम वी हैव ब्रॉट अ लॉट ऑफ चेंजेस एंड एज अ मुंबईकर आई एम वेरी प्राउड दैट आई एम पार्ट ऑफ यू नो लाइक शोइंग मुंबई ऑन द मैप टू द वर्ल्ड कि हमारे मुंबई में भी क्या क्या चीज़ है. यू नो लाइक इन द सेंस लाइक वी हैव प्लेड एन इम्पॉर्टेंट पार्ट. नॉट ओनली दैट कि हमारे यहाँ पे भी लियोपोल्ड के हिसाब से नाउ यू कैन सी वी मेक कप्स. हमारे पास एक कप्स है जो फ्लोरा फाउंटेन दिखा रहा है, जो ओल्ड टाइम पे फ्लोरा फाउंटेन क्या था और उसका पूरा हिस्ट्री ये कप पे दिखा रहा है. ये एक सा बहुत से ऐसा चीज़ है जैसा कि फ्लोरा फाउंटेन है, फिर वी टी स्टेशन है, क्रॉफर्ड मार्केट है. दीज आर ऑल दिस कप्स हम सोविनियर के हिसाब से बनाते कि जब फॉरेनर इंडिया आते हैं तो ये सोविनियर के हिसाब से ये कप उनके दे कैन टेक इट बैक टू देयर कंट्री एंड दे कैन कीप इट एज अ सोविनियर. सो आई कैन बी प्राउड टू से दैट एज अ मुंबईकर व्हाट आर द आर्किटेक्चरल यू नो चीज़ जो बॉम्बे में है और उसके साथ में कि हमारे एडवांस टेक्नोलॉजी के साथ एज ऑफ टुडे बॉम्बे आई मीन दैट बांद्रा सीलिंग ऑल्सो वॉट वी हैव क्रिएटेड उनके बारे में भी वी हैव मेड अ कम कप एंड शोइंग द डिटेल्स ऑफ हाउ मेनी ईयर्स इसका खर्चा क्या हुआ एंड क्या हिसाब से क्या इम्पोर्टेंस है एज ऑफ टुडे मुंबई के लिए. तो वो ये कब भी हमने बताया है कि मुंबई में क्या क्या चीज़ है. सर, यहाँ पे कौन कौन सी VIP पर्सनैलिटी आकर गई है और उनको आप कैसे वेलकम करते हैं? वेल जैसे कि वी हैव अ लॉट ऑफ VIP आई मीन
लेट्स से फ्रॉम फिल्म पर्सनैलिटी टू दिस थिंग, जैसा कि जेरार्ड बटलर जो है हॉलीवुड के स्टार, वो यहाँ पे आए थे, फिर बाद में अपना गैगरी रॉबर्ट से शांताराम करके बुक लिखा है, तो ही इज़ ऑल्सो वेरी फेमस. देन राइटर ऑफ द बुक मुलान रूज, वो फिल्म जो है मुलान रूज, उन्होंने भी आए थे. और वन मोर पर्सन, वेरी इंपॉर्टेंट पोलिटिकल पर्सन, आई कैनॉट रिकलेक्ट हिज नेम, बट लॉट ऑफ पॉलिटिशियंस ऑल्सो कम ऑन अ वेरी क्वाइट, दे कम, दे ईट एंड दे गो अवे. कोई टूरिस्ट के बारे में घटी हुई कुछ तो स्वीट मेमोरी बता सकेंगे जो आपको याद के बारे में? यस, जैसे कि हमारे पास बहुत से कैबिन क्रू, एयरलाइन मेंबर्स, क्रू मेंबर्स आते हैं, उसमें से साउथ अफ्रीकन क्रू मेंबर्स जो वहाँ उनके हेड जो है, उन्होंने बताया कि लियोपोल्ड एक रेस्टोरेंट है जो हमारा जो चिकन टिक्का मसाला के टेस्ट दुनिया भर में हमारा टेस्ट ख़राब कर दिया है, जहाँ पर जाओ आपका लियोपोल्ड जैसा चिकन टिक्का मसाला नहीं मिलते. तो लाइक बिकॉज ही सेज दैट आई हैव ट्रैवल्ड ऑल ओवर द वर्ल्ड बीइंग अ एयरलाइन क्रू मेंबर, पर लियोपोल्ड जैसा चिकन टिक्का मसाला आई हैव नॉट गॉट इट, एंड लॉट ऑफ टूरिस्ट ऑल्सो कम बिकॉज ऑफ दैट, इट्स लाइक दैट. और सर लास्ट एक पूछती हूँ कि मुंबई में घटी हुई एक ऐसी कुछ मेमोरी है जो आपके बहुत याद में है, आप भूल नहीं सकते? दैट इज़ अबाउट द 26/11 विच आई कैन नॉट फॉरगेट, जो हम कभी भूल नहीं सकते. मुझे याद है कि आई मीन दो टेररिस्ट हमारे रेस्टोरेंट के बाहर जब खड़े थे, मैं उनके बाजू में 10 मिनट खड़ा था, मुझे मालूम भी नहीं था कि वो टेररिस्ट था. इट वॉज अ क्वेश्चन ऑफ ओनली 2 मिनट्स कि जब मैं अंदर आया और मेरे भाई को बोला चलो हम ऊपर जाके क्रिकेट मैच देखते हैं, वो 2 मिनट के डिफरेंस में ही मैं बच गया था. मुंबई का सबसे ज़्यादा क्या फेवरेट है कि आई लव मुंबई? ओ डेफिनेटली आई लव मुंबई, आई एम प्राउड टू बी अ मुंबईकर, जरूर आई एम स्पेशली प्राउड, क्योंकि क्या है यहाँ के सपोर्ट जो हमारे मुंबईकर ने मुझे दिया है, उनके यू नो देयर प्रेयर्स, देयर सपोर्ट, देयर गुड विशेस हैज ब्रॉट अस बैक टू लाइफ एंड मेड अस शो द वर्ल्ड कि हम मुंबईकर क्या है, और हम वी डोंट गेट स्केयर्ड ऑफ ऑल दिस टेररिस्ट एक्टिविटी एंड लाइफ गोज ऑन विद अस. आज आपण भरपूर फिरलो, मजा केली, मार्केटमध्ये खरेदीसुद्धा केली, काही चांगल्या आठवणी ऐकल्या, गमती जमती केल्या, तर काही भीषण घटनासुद्धा आपल्याला कळल्या. त्या ज्यांनी अनुभवल्यात त्याची दाहकता खरोखरच अत्यंत भीषण आहे, पण तरीसुद्धा मुंबईमध्ये चांगल्या गोष्टींची आणि आनंदाची नक्कीच लयलूट आहे. ती अनुभवायला, ती पाहायला, आणखी गमती जमती करायला आपण भेटणार आहोत पुढच्या भागात. तोपर्यंत सायोनारा. अच्छा तो हम चलते हैं, फिर कब मिलोगे? जब तुम कहोगे. जुम्मे रात को? हाँ हाँ आधी रात को. कहाँ? वहीं जहाँ